श्री स्वामी समर्थ मी प्रांजली आपल्या घरातलं आजारपण, वास्तुदोष, दरिद्रता, नवरा बायकोची भांडणं, कलह, पैसा न टिकणं, कोणत्याही कामात यश न येणं, आपण म्हणतो ना की माझं भाग्यच माझं साथ देत नाही आहे, तर अशा वेळेला करण्यासाठी मी आज एक असा उपाय आणला आहे. हा उपाय केल्यानंतर 24 तासात इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट दिसेल, 24 तासात तुम्हाला फरक दिसेल. म्हणजे कधी कधी बघा, आपल्या घरातील जी महिला असते, आपण स्वतः जर आपल्याला सतत झोपून राहावंसं वाटत असेल, डोकं जड पडल्यासारखं वाटत असेल, एकाचा झाला की एकाचा दवाखाना आपल्याला करावा लागत असेल, म्हणजे सगळं नवरा बायकोची भांडणं होत असतील, म्हणजे जीही काही निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मकता जर आपल्याला आपल्या घरात जाणवत असेल आणि एखादी सिच्युएशन असेल, एखादी परिस्थिती असेल, त्या परिस्थितीतून आपण काहीही केल्या बाहेर निघत नसू, दरिद्रता आपला पिछा सोडत नसेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, म्हणजे सर्व प्रकारचे दोषच दोष आपल्या घरामध्ये असतील आणि आपल्याला आपल्या आहे त्या परिस्थितीमधून पुढे जाण्याचा मार्ग मिळत नसेल, तर आज मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करा. 100% 100% 24 तासात तुम्हाला रिझल्ट दिसायला लागेल. तुम्हाला त्या परिस्थितीतून, तुमच्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल आणि तुमची परिस्थिती हळूहळू बदलायला लागेल. हा जो उपाय आहे, ही जी रेमेडी आहे, ही आपल्याला एकादशीपासून ते अमावस्यापर्यंत करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, ही रेमेडी करायची आहे. तुम्ही कमीत कमी 6 महिने किंवा कमीत कमी 1 वर्ष जर प्रत्येक एकादशी ते अमावस्या हा उपाय केला, तर कोणतेही तुमचे ग्रह निगेटिव्ह असू द्या, कितीही दरिद्रता तुमच्या मागे असू द्या, कितीही अडचणीमध्ये, संकटांमध्ये तुम्ही फसलेले असू द्या, तुम्ही त्यातून 100% बाहेर निघणार, 100% तुमची आहे ती परिस्थिती सुधारणार. भलेही तुमच्यावर कर्ज असो किंवा अजून काही असो, त्यातून तुम्ही बाहेर निघणार. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्हाला एकादशी ते अमावस्या हा उपाय प्रत्येक महिन्याला न चुकता करायचा आहे. असं नाही की एक महिना केला, एक महिन्यात एकादशी ते अमावस्या केला, पुढच्या महिन्यात केला नाही, परत पुढच्या महिन्यात केला, परत पुढच्या महिन्यात केला नाही, असं तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही. तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. हां, चला, काही कारणास्तव खरंच जर जेन्युइन अडचण असेल तर एखाद्या महिन्यात केला नाही तर ठीक आहे, पण तुम्हाला हा उपाय प्रत्येक महिन्याला एकादशी ते अमावस्या करायचा आहे बेटर रिझल्टसाठी आणि आपली परिस्थिती सुधारण्यासाठी. आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला हा 3 सांजेच्या नंतर करायचा आहे. जसं की आपल्याला 6:30 नंतर, तुम्ही 8 वाजता करा, 8:30 करा, 9 वाजता करा, असं निषिद्ध काळामध्ये केलं तर खूप चांगलं. निषिद्ध काळ म्हणजे कोणता, 8:30 ते 10:30 हा आहे आपला निषिद्ध काळ. या काळामध्ये केला तर खूप छान हा उपाय. आपल्याला काय यासाठी काय लागणार आहे, फक्त एक पणती लागणार आहे, तेल आणि एक वात दिवा लावण्यासाठी आणि थोडेसे तांदूळ, जसं की मुठभर तांदूळ, आपल्या घरामध्ये जे आपण तांदूळ वापरतो ते. आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे घर आहे, आपल्या घरातला जो सेंटर पॉईंट आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. असं नाही की मधोमध सेंटर पॉईंटच असायला हवा, असं नाही. आता आपण आपल्या घरात वावरत असतो तर आपल्याला एकंदरीत काय लक्षात येतं की हा माझ्या घरातला सेंटर पॉईंट असू शकतो, इकडे रूम, इकडे रूम, इकडे रूम, इकडे रूम, मग हा सेंटर पॉईंट असू शकतो. तर हा आपल्याला आपल्या घरातला सेंटर पॉईंट ओळखायचा आहे. तो ॲक्युरेटच असावा वगैरे असं काही नाही, फक्त आपल्याला जर वाटलं की हा आपल्या घरातला सेंटर पॉईंट आहे तर सेंटर पॉईंटजवळ आपल्याला यायचं आहे. त्या सेंटर पॉईंटला आपण एखादा पाट असो किंवा एखादी फळी असेल ठेवायचं आहे. तुमच्याकडे चौरंग असेल तर तुम्ही चौरंगही ठेवू शकता, ठेवायचं आहे. आणि त्याच्यावर आपल्याला जे आपण 1 मुठ तांदूळ घेतलेले आहेत ते 1 मुठ तांदूळ ठेवायचे आहेत. आणि त्या 1 मुठ ठेवलेल्या तांदूळाला आपल्याला साफ करायचं आहे आणि त्याला स्वस्तिकचा आकार द्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, तांदूळाचं स्वस्तिक बनवायचं आहे. त्या पाटावर आपल्या घराच्या ब्रह्मस्थानी, म्हणजे आपल्या घराच्या जो सेंटर पॉईंट आहे, मधला पॉईंट आहे, तिथे तांदूळाचं स्वस्तिक बनवायचं आहे. आणि जी आपण पणती घेतलेली आहे, जी दिवाळीला आपण पणती वापरतो, ती पणती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जेही कोणतं आपण दिवा लावण्यासाठी आपल्या देवाचं तेल वापरतो ते तेल टाकायचं, 1 कापसाची वात बनवायची, ती कापसाची वात लावायची,
आणि त्या पाटावर चौरंगावर तुम्ही जे ही काही ठेवणार असाल तिथे ठेवायचं आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवाची वात तुम्ही कुठेही ठेवू शकता, असं नाही की याच दिशेला करा त्यास, कुठेही ठेवू शकता. किंवा तुम्ही चौमुखी दिवाही लावू शकता, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर त्या दिव्यामध्ये चार वात ठेवायच्या आणि चौमुखी लावायचा. हे लावलं तर खूप लवकर तुम्हाला रिझल्ट दिसेल. दिवा लावायचा आणि आपण तिथे बसायचं, तिने सांजेच्या नंतर तिथे बसायचं आणि तुमच्या ज्याही काही अडचणी आहेत, ज्याही काही अडचणी आहेत, जसं की नवरा बायकोची भांडणं, घरात दरिद्रता, पैसा न टिकणं, सततचं आजारपण, किरकिर, म्हणजे जेही तुम्हाला प्रॉब्लेम आहेत ना, ज्याही तुमच्या घरामध्ये आत्ता गोष्टी सुरू आहेत, त्या सर्व गोष्टी ह्या अग्नीमध्ये, या दिव्यामध्ये नष्ट झालेल्या आहेत असं तुम्हाला तिथे म्हणून म्हणजे बोलायचं आहे. आणि तुम्हाला खरंच असं हे करायचं आहे की माझ्या सगळं दरिद्रता, अडचणी, संकट या दिव्यामध्ये एकवटली आहेत आणि ती नष्ट झालेली आहेत. मी खूप फ्रेश आहे, माझ्या मागचं सगळं इडापिडा सर्व या दिव्यामध्ये गेलेली आहे, या दिव्याने ती शोषून घेतलेली आहे, आकर्षित केलेली आहे आणि आजपासून माझे चांगले दिवस सुरू झालेले आहेत. माझ्या प्रत्येक कामामध्ये जे अपयश येत आहे किंवा मला नोकरी लागत नाही आहे, घरातली भांडणं आहेत, हे सर्व सर्व दूर झालेलं आहे. तुम्हाला फक्त असंच बोललं म्हणून बोलायचं आणि ते फील करायचं आहे, ते जाणवायचं आहे स्वतःला की खरंच याच्यामध्ये गेलेली आहे. आणि आता मला खूप रिलॅक्स वाटत आहे, माझं जे डोकं जड पडलेलं होतं तेही रिलॅक्स झालेलं आहे. तुम्ही हे फील करायला हवं, हे तुम्हाला फील करायचं आहे, म्हणजे पूर्ण इंटेन्शन टाकायचं आहे, तर आपल्याला याचा रिझल्ट दिसेल. आणि आपल्याला मग तुम्हाला 2 मिनटं असेल, 5 मिनटं असेल, 10 मिनटं असेल तिथं बसायचं आहे आणि तुमच्या मागची जीही काही इडापिडा आहे ज्या तुम्ही कोणाला सांगू शकत नाही, त्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे त्या दिव्याला बघत बघत बोलायच्या आहेत, सांगायच्या आहेत आणि त्या सर्व दूर झाल्या आहेत असं इमॅजिन करायचं आहे. त्या दिव्यामध्ये सर्व नष्ट झालं आहे असं हे करायचं आहे. आणि बस आपले बाथरूममध्ये जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, एक ग्लास पाणी प्यायचं असेल तर पाणी प्यायचं, बसायचं. तो जोपर्यंत दिवा आहे तोपर्यंत तसाच राहू द्यायचा, किंवा रात्रभर त्या जागेवर तसाच ठेवला तर काहीच हरकत नाही. दुसऱ्या दिवशी ते जे आपण स्वास्तिक बनवलेले तांदूळ आहेत ते एका पेपरमध्ये आपल्याला गुंडाळायचे किंवा एखाद्या बॅगमध्ये गुंडाळायचे किंवा एखाद्या कापडामध्ये तुम्ही ठेवू शकता ते. आणि तो जो दिवा आहे आपला, तो दिवा आपल्याला बाहेर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा, तो दिवा फेकून द्यायचा. आणि हे तांदूळ आहेत आपण जे स्वस्तिक काढलेले, हे एका कोपऱ्यामध्ये घरामध्ये ठेवायचं, जसं की आपल्या बाल्कनीमध्ये किंवा ज्या म्हणजे ज्या ठिकाणी आपण, जसं आपला वरांडा असेल, बाहेर जागा असेल कुठे, कुणा खिडकीला बांधून आपल्याला हे ठेवायचं. आणि अमावस्येच्या दिवशी काय करायचं, तुमच्या जर आजूबाजूला गरीब लोक असतील, तुम्हाला जर म्हणजे शक्य असेल, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं, ह्या तांदुळामध्ये अजून थोडे आपल्या घरातले तांदूळ मिक्स करायचे आणि साखर भात बनवायचा, गोड भात ज्याला आपण म्हणतो, गोड भात बनवायचा. आणि जर गरीब लोक असतील तर त्यांना हा गोड भात आपण द्यायचा, म्हणजे वाटायचा. हे आपण घरामध्ये खायचं नाही, आपल्याला हे गरीब लोकांना वाटायचं आहे. आणि जर तुम्हाला हे करायचं आहे, जर तुम्हाला शक्यच नसेल, आजूबाजूला जर कोणी गरीब लोक नसतील, तर आपल्याला काय करायचं आहे, हे तांदूळ आणि छोटासा म्हणजे गूळ थोडासा आणि हे तांदूळ एका कॅरीबॅगमध्ये घेऊन आपल्याजवळ जेही कोणतं मारुती मंदिर असेल, शनी मंदिर असेल, तिथं जस्ट ठेवून यायचं. गूळ आणि तांदूळ तुम्ही जेवढे मुठभर घेतले तेवढे तांदूळही ठेवू शकता, किंवा तुम्हाला शक्य असेल तर त्यात थोडेसे अजून वाटीभर, म्हणजे एक माणूस खाऊ शकेल असे तांदूळ आणि थोडासा गूळ शनी मंदिरा मध्ये किंवा मारुती मंदिरमध्ये ठेवायचा. तिथेही प्रार्थना करायची, ज्या आपण काल दिव्यास समोर बसून प्रार्थना केल्या होत्या ते सगळं तिथेही बोलायचं आणि सरळ घरी यायचं, रिलॅक्स राहायचं, सर्व विसरून जायचं. तुम्हाला म्हणजे 24 तासामध्ये, 24 हा उपाय केला ना, 24 तासामध्ये तुम्हाला असा अनुभव येईल की जसं तुम्ही रिलॅक्स झाला आहात, तुमचं माइंड फ्रेश झालेलं आहे, तुम्हाला घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी वाटेल, म्हणजे प्रसन्नता वाटेल, आपलं मन हलकं झालं आहे असं वाटेल. आणि 2 ते 3 एकादशी ते अमावस्यामध्ये तुम्हाला आपल्या घरामध्ये खूप खूप
खूप खूप असे चेंजेस जाणवतील. जी नकारात्मकता तुम्हाला जाणवत होती आपल्या भोवती ती जाणवणार नाही. म्हणजे बऱ्याच ज्या सगळ्या सांगितलेल्या गोष्टी होत्या त्या सर्व दूर झाल्या आहेत असं तुम्हाला जाणवायला लागेल. आणि कंटिन्यू जर एक वर्ष तुम्ही हा उपाय न चुकता प्रत्येक महिन्याला केला तर तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये असाल एक वर्षानंतर तुमची परिस्थिती पूर्णपणे चेंज झालेली असेल. तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी झालेल्या असतील. श्री स्वामी समर्थ.